हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवलेला आहे मँगो शिरा। तर हा शिरा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे। याच वाटीने मी सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे। तर रवा सगळ्यात अगोदर आपल्याला भाजून घ्यायचा आहे। तर गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी इथे मी तूप घालून घेतलेलं आहे। 1 चमचाभर तूप मी साईडला ठेवून देणार आहे। तर मीडियम गॅसवर आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे। इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे। याने काय होईल, जेव्हा आपला शिरा तयार होईल ना, तेव्हा तो छान मऊ लुसलुशीत तयार होतो। तर 5 मिनिटं तरी लागतील आपल्याला रवा परतून घेण्यासाठी। छान गोल्डन असा कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। तर मस्त इथे आपला रवा परतून झालेला आहे। रव्याला छान तूप सुटलेलं आहे। आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत। इथे मी अर्धा लिटर कोमट दूध घेतलेलं आहे। आता गॅस बंद करूनच आपल्याला त्या रव्यामध्ये दूध ओतून घ्यायचं आहे। त्याने काय होईल, दूध गरम असल्यामुळे आणि रवा देखील गरम असल्यामुळे शितोडे उडतात, त्यामुळे चटका बसण्याची शक्यता असते। त्यामुळे इथे मी गॅस बंद करूनच हळूहळू दूध यामध्ये ओतून घेणार आहे। पूर्ण अर्धा लिटर दूध सगळं मी यामध्ये घालून घेणार आहे। 1 वाटी रव्यासाठी एवढं दूध पुरेसं आहे। तर छान मस्त हलवून घ्यायचे। पहा किती छान मस्त फुलून आलेला आहे आपला शिरा। आता पुन्हा गॅस ऑन करून आपल्याला 5 मिनिटं तरी दुधामध्ये हा शिरा परतून घ्यायचा आहे। तर पूर्ण दूध आटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे। 1-2-3 मिनिटं तरी आपल्याला परतून घ्यायचे। पुन्हा छान मस्त मिक्स झालेला आहे आणि दाणेदार देखील झालेला आहे आपला शिरा। तर आता यामध्ये मी पाऊण वाटी साखर घालून घेणार आहे। तुम्हाला जर आणखी गोड हवा असेल तर तुम्ही पूर्ण 1 वाटी देखील साखर यामध्ये घालून घेऊ शकता। साखर घालून झाल्याच्या नंतर पुन्हा छान मिक्स करून घ्यायचे। साखर घालून झाली की याला थोडंफार पाणी सुटणार आहे, त्यामुळे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे याला। आणि 5 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, साखर पूर्ण या शिऱ्यामध्ये एकजीव होण्यासाठी। तर पहिले छान मिक्स करून घ्यायचे आणि आता झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे। तर इथे आपली वाफ काढून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता। शिरा आपला मस्त फुलून आलेला आहे आणि मस्त दाणेदारही दिसतोय। मस्त मऊ लुसलुशीत इथे शिरा आपला झालेला आहे। पण आणखी थोडंसं यामध्ये इथे मी मँगो प्युरी घालून घेणार आहे। तर आता या टायमिंगला इथे मी फ्रेश आंब्याची प्युरी केली होती, आंब्याच्या फोडी करून मिक्सरमध्ये काढून घेतली होती। ही अर्धी वाटी प्युरी आहे, ही सगळी मी यामध्ये घालून घेणार आहे। तर हा हापूस आंबा असल्यामुळे याला कलर देखील छान येतो। आणखी थोडंसं कलर घालायची काही गरज वाटली नाही मला। तुम्हाला जर आणखी थोडासा कलर यामध्ये हवा असेल तर दुधात भिजवलेलं केसर देखील तुम्ही यात ॲड करू शकता। पण या आंब्यामुळे छान कलर आलेला आहे, मला काही गरज वाटली नाही। आता छान मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये वेलची पावडर घालून घेणार आहे आणि पुन्हा 1-2-3 मिनिटं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर मस्त मऊ लुसलुशीत आणि दाणेदार असा आपला मँगो शिरा इथे तयार झालेला आहे। तर आणखी थोडासा रिच करण्यासाठी तुम्ही यामध्ये ड्राय नट्स देखील घालू शकता, पण मी सिंपलमध्येच करणार आहे, तसाही छान लागतो तो। आता यामध्ये आपण जे साईडला तूप काढून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत। याने काय होईल, एक शायनी लुक येईल आपल्या शिऱ्याला। तर छान मिक्स करून घ्यायचे आणि आता मी सर्व करून घेणार आहे। तर तयार झालाय आपला मँगो शिरा। आणखी थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी वरती थोडंसं मी ड्रायनट्सने गार्निशिंग केले। तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। बाय।